शेतकऱ्याचं स्वप्न मोठं असतं आणि त्या स्वप्नांना बळ देतो कुबोटा L4508 45 HP दमदार इंजिन पॉवर. जड कामही सहज आणि जलद पूर्ण करतो. दिवसभर ताकद कायम ठेवतो. 4 VD ड्राईव्ह सिस्टम, ओल्या आणि खडतर जमिनीतही मजबूत पकड. कामात कुठेही स्लिप नाही. 8F+4R गिअर बॉक्स. प्रत्येक कामासाठी योग्य स्पीड आणि अचूक कंट्रोल तुमच्या हातात. 1300 किलो लिफ्टिंग क्षमता. मोठी अवजारेही सहज उचलतो. शेती काम अधिक सोपं करतो. जास्त ताकद, जास्त विश्वास, जास्त उत्पादन. आजच कुबोटा L4508 निवडा.